आज साहेब आपण जे काय समोर चित्र बघताय हे काय सहज उभं राहिलेलं नाही. यासाठी अनेक हस्ताखाल लागलेले आहेत, अनेक गोष्टी कराव्या लागलेल्या आहेत. साहेब खरोखरच मागच्या 6 महिन्यामध्ये माझं सोडून दे, पण बसलेल्या सगळ्यांनीच ही संघटना उभी करायला एवढी मेहनत घेतली की त्या मेहनतीला तोड नाही. आज सर्वात जागृत संघटना म्हणून जर या जिल्ह्यामध्ये कुठली संघटना काम करत असेल तर ती शिवसेना आहे. आम्हाला काही साहेब सांगावं लागत नाही. हे सगळं शिंदे साहेबांच्या प्रेमापोटी चाललेलं आहे, शिवसेनेच्या प्रेमापोटी चाललं. आजची ही गर्दी साहेब आपण बघताय, हो की चू नाही केलं कोणी, कारण का ते शिवसैनिक म्हणून बसले, शिवसेना म्हणून आले. त्यांना कसली अपेक्षा नसते साहेब, त्यांना कसली अपेक्षा नसते. येणाऱ्या निवडणुकीमध्ये साहेबांनी म्हणजे शिंदे साहेबांनी वर्धापन दिवसाच्या भाषणामध्ये याचा उल्लेख केला होता की आता ज्या निवडणुका येतील त्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत. या कार्यकर्त्यांच्या निवडणुकीसाठी साहेब ते जेवढे आपल्यासाठी